भारतातील चित्ताच्या आगमनाला आता सुमारे 50 तासांचा कालावधी शिल्लक असून नामिबियातील चित्ते बोईंगमध्ये बसण्यासाठी सज्ज झाले आहेत. नामिबियाची राजधानी विंडहोक इथून शुक्रवारी विमान भारताकडे कूच करेल. चित्त्याच्या स्थलांतरासाठी या विमानात विशेष बदल करण्यात आले आहेत. भारतात येणाऱ्या 5 नर आणि 3 मादी चित्त्यांचे लसीकरण करण्यात आले असून रेडिओ कॉलर लावण्यात आले. हे विमान अल्ट्रा लॉंग रेंज जेट असून 16 तासापर्यंत उड्डाण करण्यास सक्षम आहे. त्यामुळे ते इंधन भरण्यासाठी न थांबता नामिबियाहून थेट भारतापर्यंत उड्डाण करू शकेल. वैज्ञानिक शोधाला चालना देण्याच्या उद्देशाने अमेरिका आधारित आंतरराष्ट्रीय विविध विषयांसंबंधित व्यावसायिक सोसायटी एक्सप्लोअर क्लबने हवाई मोहिमेला ध्वजांकित मोहीम असे नाव दिले आहे. या विमानाची संपूर्ण व्यवस्था पाहणारे ॲक्शन व्हिएशनचे अध्यक्ष मार्कर आणि हॅमिश हार्डिंग हे या मोहिमेवर एक्सप्लोअर क्लबचा ध्वज घेऊन जातील. या संपूर्ण मोहिमेनंतर हा ध्वज न्यूयॉर्क मधील क्लबच्या मुख्यालयात संग्रहित केला जाईल. या मोहिमेत नामिबियातील भारताचे उच्चायुक्त प्रशांत अग्रवाल, प्रकल्प चित्ताचे मुख्य शास्त्रज्ञ यादवेंद्र देव विक्रम सिंग झाला, भारतीय वन्यजीव संस्थेचे अधिष्ठाता सनत कृष्णा मुलिया, चित्ता संवर्धन फाउंडेशनचे संस्थापक लॉरी मार्कर, कार्यकारी संचालक एली वॉर्कर यांच्यासह 8 अधिकारी आणि तज्ञ या मोहिमेदरम्यान नामिबियाच्या चित्तांवर देखरेख करतील. नागपूर इज फेमस फॉर संतरे, टाइगर, जीरो माइल और सावजी खाना. और सावजी खाने को उसका असली स्वाद देते हैं सावजी मसाले, जिससे बनता है ऑथेंटिक सावजी खाना. मसालों में मसाले अहिरकर ग्रुप के सावजी मसाले.